जैसे 4 चाहे तो वैसे वो रख देने चाहिए। चला गडानो थाळ आला रे वनमाली चला गडानो तारी वाजवाला रे वनमाली सगळ्या हा पावतकीच पहिली त्यांच्यानी आंग काढल्या. आज कार्तिकी एकादशी किती कार्यक्रम असा आणि नमस्कार. आज कार्तिकी एकादशी त्या निमित्तान आज हांगा भरगच्च असो या पांडुरंग देवस्थान कार्यक्रम चालू आसा आणि काल दशमी आणि दशमीच्या निमित्तान हांगा दिपोत्सवाचो काल सांजचो कार्यक्रम जालो आरोग्य मंत्र्यांच्या विश्वजीत राणेच्या हस्ते आणि दीपोत्सव दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची काल संध्याकाळ सुरुवात झाली आणि त्याच्या नंतर पालखी झाली दशमीची. पालखी हांगाच्यान मंदिरांतल्यान आमच्या पुंडलिकाच्या देवळा कडेन वाळवंटी गेली आणि मागीर ती परत हांगा येयली आणि भरगच्च तसोच रात्रभर आणि सकाळी आमचे अभिषेकान सुरू जाल्ली सकाळच्या 6 वरांचेर अभिषेकाक सुरू जाली ती आतापर्यंत दिंडी आणि भरगच्च असो उत्सव ह्या मंदिरान आज पांडुरंग देवस्थानात दिसता दिवसभराच्या. तशेंच आतां दनपार पर्यंत आज येदे व्हडले दिंडी हांगा कितले तरी दिंडे लोक हांगासर येयले लोक हांगासर दिंडी घालपाक. ताच्या नंतर अभिषेक जाले महाजनाचे जे लोकांचे सगळ्यांचे जाले आणि सांजचो आतां गायनाचो कार्यक्रम श्री जय जय रामकृष्ण हरी गायनाचो कार्यक्रम हांगा सांजचो जातलो आणि दिवसभराचो असो आजच्या ह्या कार्तिकी एकादशीच्या निमित्तान कार्यक्रम ह्या पांडुरंग देवस्थान कितकीशीच वर्सां साजरी चालू आसा. आम्ही पहिले हांगा रांगोळी घातल्या बरें सुंदर. कोणी घातल्या ही रांगोळी आमच्या भटजींनी घातलेली आसा. काल दिपोत्सवाच्या निमित्तान विठ्ठलाची रांगोळी घातलेली आसा. आज पहाटे 4 वाजता मंदिरामध्ये काकडा आरती झाली. त्याच्यानंतर निर्माल्य विसर्जन आणि त्याच्यानंतर पहाटे 5 वाजल्यापासून भक्तजनांसाठी महाद्वार होता आणि त्या ठिकाणी अभिषेक सेवा सुरू होती.
ती आता दुपारी 1 वाजेपर्यंत अभिषेक सेवा झाली आणि त्यानंतर आता वस्त्रालंकार पूजा सुरू आहे, दुपारी नैवेद्य होणार आहे आणि संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम वगैरे करून संध्याकाळी आरतीपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. वास्तविक काल दशमीनिमित्त ही सेवा सुरू झाली होती. दशमीला काल पालखी असते, ती जी चातुर्मासामध्ये 4 महिने पालखी बंद असते, पालखी सेवा ती काल दशमीपासून कार्तिक दशमीपासून सुरू होते. तर काल ही सुरू झाली. आज एकादशी, उद्या द्वादशी तुळशी विवाह होणार आहे इकडे आणि त्याच्यानंतर त्रयोदशी दिवशी सकाळी पहाटे परत पांडुरंगाची पालखी भक्त पुंडलिकाच्या भेटीला नदी किनारी जाते. त्या ठिकाणी दुपारी 11च्या दरम्यान कालोत्सव होतो, म्हणजे गोपाळकाला होतो आणि चिखलामध्ये जे भक्त मंडळी आहेत या ठिकाणची ती सगळी एकत्र जमतात आणि पांडुरंगाबरोबर चिखलकाला खेळतात आणि त्यानंतर दुपारी परत पुन्हा पांडुरंग मंदिरामध्ये येतो. संध्याकाळी आयुर्वेदिक काढा वाटपाचा कार्यक्रम होतो आणि अशा रीतीने हा कार्तिक उत्सव जो आहे, कार्तिक एकादशीचा उत्सव हा 4 दिवसपर्यंत साजरा होऊन संपन्न होतो.